Hello students, today we have to see the next point, a reflection of longitudinal waves. Consider a longitudinal wave traveling from a rarer medium to a denser medium. Suppose a longitudinal wave is traveling from rarer medium to denser medium. In a longitudinal wave, compression is a high pressure region, while rarefaction is a low pressure region. तर longitudinal waves मध्ये compressions आणि rarefactions असतात. compressions आणि rarefactions. समजा हे compression आहे. Suppose this is a compression. This is a rarefaction. These compressions are the high pressure region and rarefactions are the low pressure regions. तर compression शी high pressure region असतात, rarefaction शी low pressure region असतात. When compression reaches the denser medium, आता समजा अशा प्रकारे हे एक compression आहे आणि हे compression असे ह्या denser medium वरती incident झाले. Compression reaches the denser medium. It tries to push the particles of that medium. What will happen? This compression will try to push. हे जे compression आहे त्या denser medium च्या particle ला push करण्याचा प्रयत्न करेल. But the energy of particles in rarer medium is not sufficient to compress particles of the denser medium. परंतु हे जे rarer medium आहे, या rarer medium मध्ये असणाऱ्या पार्टिकलची एनर्जी इतकी सफिशियंट असणार नाही की ज्याच्यामुळे ह्या डेन्सर मीडियमचे पार्टिकल्स कॉम्प्रेस केले जाऊ शकतील. अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन अँड इक्वल अँड अपोजिट रिएक्शन कम्स इनटू प्ले. आता न्यूटनच्या तिसऱ्या नियमानुसार इक्वल अँड अपोजिट रिएक्शन तिथे केली जाईल. म्हणजे समजा हे कॉम्प्रेशन आहे आणि हे कॉम्प्रेशन या डेन्सर मीडियम वरती इन्सिडेंट झाले, त्यावेळी इथले जे पार्टिकल्स होते रेरर मीडियमचे, त्या रेरर मीडियमच्या पार्टिकल्सनी त्या डेन्सर मीडियमच्या पार्टिकल्सना कॉम्प्रेस करण्याचा प्रयत्न केला, पण ते कॉम्प्रेस होणार नाही. मग त्यावेळी हे डेन्सर मीडियमचे पार्टिकल्स ह्या रेरर मीडियमच्या पार्टिकल्स वरती पार्टिकल्सना पुश करतील. As a result, particles of the rarer medium get compressed. आणि त्याचा परिणाम म्हणून काय होईल, इकडे या बाजूला जे रेरर मीडियमचे पार्टिकल्स आहेत ते रेरर मीडियमचे पार्टिकल्स कॉम्प्रेस केले जातील. Thus, when a longitudinal wave travels from a denser when the longitudinal wave travels from rarer medium to a denser medium, a compression is reflected as a compression and a rarefaction is reflected as a rarefaction. त्यामुळे काय होते, हे कॉम्प्रेशन म्हणून रिफ्लेक्ट होते. जर डेन्सर मीडियम वरती कॉम्प्रेशन इन्सिडेंट होत असेल तर रिफ्लेक्शन म्हणून आपल्याला कॉम्प्रेशनच मिळते, आणि जर रॅरेफॅक्शन इन्सिडेंट होत असेल तर रिफ्लेक्शन म्हणून रॅरेफॅक्शनच मिळते. There is a phase change of pi radian between incident wave and reflected wave. तर ही जी इन्सिडेंट वेव्ह आहे, तर इन्सिडेंट वेव्ह आणि रिफ्लेक्टेड वेव्ह यांच्यामधील फेज डिफरन्स पाय इतका असतो. When longitudinal wave travels from denser medium to rarer medium, समजा ही longitudinal वेव्ह आहे आणि ही लॉन्जिट्युडिनल वेव्ह कॉम्प्रेशन आहे लॉन्जिट्युडिनल वेव्हचे, आणि इकडे समजा अशा प्रकारे हे रेरर मीडियम आहे. मग लॉन्जिट्युडिनल वेव्ह की जी डेन्सर मीडियम मधून चाललेली आहे ती समजा रेरर मीडियम वरती इन्सिडेंट होत असेल तर
तर काय होईल, कॉम्प्रेशन इज रिफ्लेक्टेड ॲज ए रॅरिफॅक्शन and rarefaction will be reflected as a compression and there is a phase change of 0 radians. तर अशा प्रकारे जर लॉन्जिट्युडिनल वेव्ह ही एखाद्या विरल माध्यमावरती इन्सिडेंट होत असेल तर विरल माध्यमापासून ती वेव्ह रिफ्लेक्ट होते. रिफ्लेक्ट होताना म्हणजे जर कॉम्प्रेशन इन्सिडेंट होत असेल तर रिफ्लेक्शन झाल्यानंतर आपल्याला रॅरिफॅक्शन मिळते. म्हणजे कॉम्प्रेशन आहे समजा, तर रिफ्लेक्शन नंतर आपल्याला इकडे काय मिळेल, अशा प्रकारे रॅरिफॅक्शन मिळेल. आणि जर रॅरिफॅक्शन इन्सिडेंट होत असेल तर रिफ्लेक्शन म्हणून आपल्याला कॉम्प्रेशन मिळते. आणि तिथे फेज चेंज कितीचा असतो, 0 रेडियन्स. व्हेन कॉम्प्रेशन रिचेस रेअरर मीडियम फ्रॉम डेन्सर मीडियम. सपोज this is a compression in the denser medium and there is, suppose this is a rarer medium. It pushes the particles of rarer medium. आता हे कॉम्प्रेशन आहे ते काय करेल, ह्या रेअरर मीडियमच्या पार्टिकल्स ना पुश करते. ड्यू टू दिस पार्टिकल्स ऑफ द रेअरर मीडियम गेट्स कॉम्प्रेस्ड. त्यामुळे ह्या रेअरर मीडियमचे पार्टिकल आहेत ते कॉम्प्रेस होतील. रेअर मीडियमचे पार्टिकल कॉम्प्रेस होतील अँड मूव्ह फॉरवर्ड अँड ए रॅरिफॅक्शन इज लेफ्ट बिहाइंड. तर हे कॉम्प्रेशन रेअर मीडियम वरती इन्सिडेंट झाल्यानंतर या रेअर मीडियमचे पार्टिकल्स कॉम्प्रेस केले जातात. त्यामुळे हे पार्टिकल्स असे पुश केले जातील या दिशेने. आणि इकडे हे जे डेन्सर मीडियम मध्ये आहे आलेले कॉम्प्रेशन, तिथे रॅरिफॅक्शन निर्माण होते. या ठिकाणी काय निर्माण होईल, रॅरिफॅक्शन. इथे आधीच्या मॅडम ज्या ठिकाणी कॉम्प्रेशन होते त्या ठिकाणी रॅरिफॅक्शन निर्माण होईल अशा प्रकारे. दस कॉम्प्रेशन गेट्स रिफ्लेक्टेड ॲज ए रॅरिफॅक्शन. त्यामुळे आपण इथे इन्सिडेंट वेव्ह मध्ये हे कॉम्प्रेशन होते, पण इकडे परत जाताना इथे काय निर्माण झाले, रॅरिफॅक्शन निर्माण झाले. Similarly, if rarefaction incidents on the rarer medium, it will reflect as a compression. आणि तसेच जर या रेअर मीडियम वरती कॉम्प्रेशन इन्सिडेंट होत असेल तर रिफ्लेक्शन म्हणून रॅरिफॅक्शन मिळते. रॅरिफॅक्शन इन्सिडेंट होत असेल तर रिफ्लेक्शन म्हणून कॉम्प्रेशन मिळते. आणि इथे फेज चेंज कितीचा असतो, 0. तर इथे आकृतीमध्ये दाखवलेले आहे इन दिस फिगर. When compression incidents on the rarer medium, when the rarefaction incidents on the rarer medium, it will reflect as a compression. Rarefaction जर rarer medium वरती पडत असेल तर रिफ्लेक्शन म्हणून आपल्याला कॉम्प्रेशन मिळेल. Let's see next point. सुपरपोजिशन ऑफ वेव्स. तर आपण पुढचा पॉइंट पाहणार आहोत, वेव्हचे सुपरपोजिशन. सपोज यू विश टू लिसन युअर फेवरेट म्युझिक. इट इज ऑलवेज नॉट पॉसिबल, पर्टिक्युलरली when there are many other sounds from the surroundings disturbing you. समजा तुम्हाला तुमच्या आवडीचे म्युझिक ऐकायचे असेल तर आजूबाजूला इकडून तिकडून जर असे अनवॉन्टेड साऊंड्स किंवा डिस्टर्बिंग साऊंड्स जर येत असतील तर आपल्याला अशा प्रकारचे फेवरेट म्युझिक ऐकता येत नाही. हाऊ कॅन द बॅकग्राऊंड साऊंड्स बी ब्लॉक्ड. मग आता हे बॅकग्राऊंड साऊंड्स आपल्याला कसे ब्लॉक करता येतील. ऑफकोर्स द मोबाईल लव्हर जनरेशन uses headphones and enjoys listening to its favorite music. तर जे मोबाईल लव्हर आहेत ते अशा प्रकारचं फेवरेट म्युझिक ऐकण्यासाठी हेडफोनचा वापर करतात. बट यू कॅनॉट अवॉइड द बॅकग्राऊंड साऊंड कम्प्लिटली. परंतु आपल्याला हा जो बॅकग्राऊंड साऊंड आहे तो कम्प्लिटली अवॉइड करता येत नाही.
तर याच्या संदर्भाने हा जो बॅकग्राऊंड साऊंड आहे, हा जो नॉइज आहे, तो नॉइज कमी करण्यासाठी आपल्याला जो अनवॉन्टेड साऊंड आहे, तो अनवॉन्टेड साऊंड कमी करण्यासाठी आपल्याला ह्या सुपरपोजिशन ऑफ वेव्स या कन्सेप्टचा उपयोग करता येतो. तर तेच आपल्याला पाहायचे आहे. तर इथे सुपरपोजिशन ऑफ वेव्स चे एक प्रिन्सिपल आहे, ते आपण पाहणार आहोत. समजा मीडियम मधील हा एक पॉइंट आहे आणि या पॉइंट मधून अशा प्रकारे ही एक वेव्ह चाललेली आहे. वेव्ह इज पासिंग थ्रू द मीडियम. आता मीडियम मधून जेव्हा वेव्ह जाते तेव्हा त्या वेव्ह मुळे तो पार्टिकल डिस्प्लेस होतो. सपोज अनदर वेव्ह इज also passing through the media as like this, through the same point. दुसरी एक वेव्ह अशा प्रकारे पास होते. अशा प्रकारे अनेक वेव्स मीडियमच्या एकाच पॉइंट मधून जर पास होत असतील तर ती प्रत्येक वेव्ह त्या पार्टिकलला स्वतंत्रपणे डिस्प्लेस करते. वेव्ह मीडियम मधून गेल्यानंतर मीडियमचे पार्टिकल डिस्प्लेस होतात. मग एकाच वेळी जर अनेक वेव्ह जात असतील तर त्या प्रत्येक वेव्ह त्या पार्टिकलला स्वतंत्रपणे डिस्प्लेस करतात, की जसे दुसरी कोणतीही वेव्ह तिथे नाही. आणि मग त्या पार्टिकलची एकूण डिस्प्लेसमेंट किती असेल तर पहिल्या वेव्ह मुळे झालेली डिस्प्लेसमेंट y1 असेल, दुसऱ्या वेव्ह मुळे निर्माण झालेली डिस्प्लेसमेंट y2 असेल. तर त्या पार्टिकलची एकूण डिस्प्लेसमेंट जी आहे ती त्या आधीच्या असलेल्या सर्व डिस्प्लेसमेंटच्या बेरजे इतकी असते. यालाच म्हणतात प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्स. लेट्स सी हियर. What is principle of superposition of waves? When two or more waves traveling through a medium, when two or more waves traveling through a medium pass through a common point, दोन किंवा त्यापेक्षा अधिक वेव्स मीडियम मधील एखाद्या कॉमन पॉइंट मधून पास होत असतील तर each wave produces its own displacement at that point. प्रत्येक वेव्ह काय करते, स्वतःची डिस्प्लेसमेंट त्या पॉइंटच्या ठिकाणी निर्माण करते, इंडिपेंडेंट ऑफ द प्रेझेन्स ऑफ द अदर वेव्ह. इथे दुसऱ्या वेव्हच्या प्रेझेन्सचा कोणताही परिणाम होणार नाही. द रिझल्टंट डिस्प्लेसमेंट ऍट दॅट पॉइंट इज इक्वल टू वेक्टर सम ऑफ द डिस्प्लेसमेंट्स ड्यू टू इंडिव्हिज्युअल वेव्स ऍट दॅट पॉइंट. आणि मग त्या पॉइंटच्या ठिकाणची एकूण डिस्प्लेसमेंट किती असेल तर सर्व वेव्हजना निर्माण केलेल्या डिस्प्लेसमेंटच्या बेरजे इतकी असते. तर हे प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्स. ऍज डिस्प्लेसमेंट इज ए वेक्टर, वी मस्ट ऍड इंडिव्हिज्युअल डिस्प्लेसमेंट्स बाय कन्सिडरिंग देअर डायरेक्शन्स. इथे त्या डिस्प्लेसमेंट ही वेक्टर आहे, त्यामुळे त्यांची बेरीज करताना आपण त्याच्या डायरेक्शन्सचा विचार करणार आहोत. देयर इज नो चेंज इन शेप अँड नेचर ऑफ इंडिव्हिज्युअल वेव्स ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ वेव्स. दोन किंवा त्यापेक्षा अधिक वेव्ह सुपरपोज झाल्यानंतर त्या वेव्हच्या शेप आणि नेचर मध्ये कोणताही बदल होत नाही. दिस प्रिन्सिपल अप्लाइज टू ऑल टाइप्स ऑफ वेव्स like sound waves, light waves, waves on string, etc. And we say that interference of waves has taken place. तर अशा प्रकारच्या वेव्ह सुपरपोज झाल्या, साऊंड वेव्ह असतील, लाईट वेव्ह असतील किंवा इतर कोणत्याही वेव्ह, सर्व प्रकारच्या वेव्ह. त्यानंतर तिथे आपण वेव्हचा इंटरफिरन्स झाला असे म्हणतो, किंवा वेव्ह सुपरपोज झाल्यामुळे जो काही इफेक्ट मिळेल त्याला आपण इंटरफिरन्स म्हणणार आहोत. आता मगाशी आपण पाहिले की आपल्याला जर आपले जे फेवराइट म्युझिक ऐकायचे असेल तर त्या ठिकाणी काय होते, अनवॉन्टेड साऊंड्स किंवा जो नॉइज आहे तो नॉइज असतो. हिअर हाऊ कॅन वी मिनिमाइज दिस नॉइज? हिअर द सिंगर्स यूज
special types of headphones, and these headphones are active noise cancellation headphones. हे जे सिंगर्स हेडफोन वापरतात त्या हेडफोनला ऍक्टिव्ह नॉइज कॅन्सलेशन हेडफोन्स असे म्हणतात. These headphones consist of earpieces which has small microphones. हे जे हेडफोन्स असतात त्या हेडफोन्सला जे इयरपीसेस असतात त्या इयरपीसेस मध्ये अतिशय लहान असे मायक्रोफोन्स असतात. These microphones detect ambient noise arriving at the earth. आणि ते मायक्रोफोन काय करतात तर तुमच्या कानाकडे येणारे जे नॉइज आहे किंवा ज्या साऊंड आहेत साऊंड वेव्स त्या साऊंड वेव्स डिटेक्ट करतात. In each earpiece there is an electronic circuit. That circuit produces the sound waves which are opposite to that of the sound waves of that causes the noise. मग इथे काय होते नॉइजच्या माध्यमातून येणाऱ्या ज्या साऊंड वेव्स आहेत त्याला बरोबर उलट प्रकारच्या साऊंड वेव्स तयार करणारे इलेक्ट्रॉनिक सर्किट त्या इयरपीस मध्ये असतात. आणि ते जे सर्किट आहे ते सर्किट अशा प्रकारे एक्झॅक्टली नॉइजच्या बरोबर उलट इफेक्ट निर्माण करणाऱ्या वेव्स किंवा साऊंड तयार करते. दिस इज कॉल्ड ॲज द अँटी साऊंड. त्या इलेक्ट्रॉनिक सर्किटने तयार केलेला जो साऊंड आहे त्याला अँटी साऊंड असे म्हणतात. सो दिस अँटी साऊंड कॅन्सल्स द इफेक्ट ऑफ नॉइज. हे जे अँटी साऊंड आहे ते नॉइजचा किंवा बाहेरून येणाऱ्या ज्या साऊंड वेव्ह आहेत त्यांचा इफेक्ट कॅन्सल करते. अँड हिअर दिस इज पॉसिबल ड्यू टू सुपरपोजिशन ऑफ वेव्स. हे कशामुळे शक्य होते तर वेव्हच्या सुपरपोजिशन मुळे शक्य होते. Here, the phenomenon of interference, beats, formation of stationary waves, etc. are based on the principle of superposition of waves. तर interference, beats, formation of stationary waves, ह्या सर्व गोष्टी ह्या superposition of waves च्या प्रिन्सिपल वरती आधारलेल्या आहेत. Let's see about the constructive interference and destructive interference. Superposition of two wave pulses of equal amplitude and same phase moving towards each other. समजा इथे दोन वेव्ह पल्सेस आहेत की ज्यांचे अँप्लिट्यूड सारखे आहे दोघांचा फेज सारखा आहे आणि त्या दोन वेव्ह पल्सेस एकमेकांच्या जवळ चाललेले आहेत. At time t is equal to 0 their position is as like this. When at time t is equal to 1 second these pulses due to two waves come close together. At time t is equal to 2 seconds, they come very close together, very close to each other. And at time t is equal to 3 seconds, these two wave pulses superpose each other. And resultant displacement of the particle will be maximum here. Here, crest of one wave coincides with crest of another wave, or trough of one wave coincides with trough of other wave. That is, waves are in phase, and therefore resultant displacement at that point is the maximum. This is called constructive interference. तर जेव्हा दोन वेव्ह फेज मध्ये येतात तेव्हा एका वेव्हचा क्रेस्ट आणि दुसऱ्या वेव्हचा क्रेस्ट तसेच एका वेव्हचा ट्रफ आणि दुसऱ्या वेव्हचा ट्रफ हे एकावरती एक येतात सुपर इम्पोज होतात. त्यामुळे त्या ठिकाणची रिझल्टंट डिस्प्लेसमेंट therefore resultant displacement at that point is maximum. This is called constructive interference. After this constructive interference what will happen? These waves pass as like this. They move away from each other and there is no change in their shape and nature. नंतर तिथे त्यांच्या शेप आणि नेचर मध्ये कोणताही बदल झालेला नाही किंवा होत नाही. Let's see what will happen if two wave pulses of equal amplitude and opposite phases move towards each other. आता या आकृतीमध्ये at time t is equal to 0 one crest and one trough
is moving towards each other. एका वेव्हचा क्रेस्ट आणि दुसऱ्या वेव्हचा ट्रफ हे एकमेकांना अप्रोच होत आहेत. म्हणजे ह्या दोन्ही वेव्ह फेज आउट ऑफ फेज आहेत. At time t is equal to 2 seconds, crest of one wave coincide with trough of the other wave, and therefore resultant displacement at that point will be 0. Such type of interference is called destructive interference. अशा प्रकारचा जो इंटरफेरन्स आहे त्याला काय म्हणतात? Destructive interference. After interference, these two wave pulses move without any change with their original direction. नंतर हा डिस्ट्रक्टिव्ह इंटरफिरन्स झाल्यानंतर सुपरपोजिशन झाल्यानंतर काय होते? पहिली जे ट्रफ आपल्या मार्गाने पुढे चाललेले आहे, क्रेस्ट आपल्या मार्गाने पुढे चाललेले आहे. Just like this. Means there is no change in their nature and shape. So this is about the destructive interference. When two waves arrive out of phase, crest of one wave coincides with trough of the other wave, and trough of one wave coincides with the crest of another wave. Hence, the resultant displacement at that point is minimum. Such a interference is called destructive interference. Thank you.